Hello everyone, welcome back to our YouTube channel. Today we are going to start 1.4 Love for One's Motherland. In this lesson, we will learn a beautiful story that teaches us importance of loving and respecting our motherland. So let's get started. Children, this lesson is about love for one's motherland, which means आपल्या देशावर प्रेम करणे आणि त्याचा अभिमान बाळगणे. तर या लेसनच्या सुरुवातीला इथिओपिया नावाच्या देशाबद्दल माहिती दिली आहे. देर इज अ स्मॉल कंट्री नेम इथिओपिया इन आफ्रिका. आफ्रिका या कॉन्टिनेंटमध्ये इथिओपिया नावाचा एक छोटा देश आहे. There is a small country named Ethiopia in Africa. About 100 years ago, some tourists from European countries went to Ethiopia to see the country. They liked the natural beauty and the people of that proud country. The group of tourists was staying in an inn. They would go out early in the morning to see that natural wonders of that land. The Ethiopians looked meanly at those strange foreigners. The simple Ethiopians were too shy to talk with them. तर सुमारे 100 वर्षापूर्वी काही युरोपियन जे पर्यटक आहेत ते इथिओपिया या देशामध्ये आले. त्यांना तेथील सुंदर निसर्ग आणि चांगले लोक खूपच आवडले आणि ते एका छोट्या हॉटेलमध्ये राहत होते आणि रोज सकाळी निसर्ग पाहायला ते जात होते. इथिओपियाचे जे लोक आहेत त्या परदेशी लोकांकडे अगदी उत्सुकतेने पाहत होते, पण ते लाजाळू असल्यामुळे ते त्यांच्याशी बोलत नव्हते. वन डे अ पर्सन अप्रोच दोज फॉरेनर्स अँड आस्क, फ्रॉम विच लँड डू यू कम अँड व्हॉट आर यू डुईंग हिअर? वी कम फ्रॉम द कंट्रीज ऑफ युरोप टू सी युअर ब्युटिफुल कंट्री. वी आर ऑफ डिफरंट लँड्स बट आर फ्रेंड्स, अनदर टुरिस्ट ॲडेड. दो वी आर सीइंग युअर लँड ऑन अवर ओन, इफ वी गेट समवन who can speak our language and your language, we shall enjoy more. तर एके दिवशी इथिओपियामधील एक व्यक्ती पर्यटकांजवळ आली आणि त्यांना विचारले की तुम्ही कोणत्या देशातून आले आहात आणि इथे का आला आहात? तर पर्यटकांनी काय सांगितले की युरोपमधील वेगवेगळ्या देशांमधून इथिओपिया पाहण्यासाठी ते आले आहेत आणि ते वेगवेगळ्या देशांचे जरी असले तरी एकमेकांचे मित्र आहेत. त्यांपैकी एक पर्यटक काय म्हणाला की जर त्यांना दोन्ही भाषा बोलणारी एखादी व्यक्ती जर भेटली तर त्यांचा प्रवास अधिक आनंददायी होईल. म्हणजे त्यांनी म्हटलं की आम्हाला एखादा गाईड दिला, मार्गदर्शक दिला तर बरं होईल, असं ते म्हणाले. द इथिओपियन्स इन्फॉर्म यू शुड गो टू अवर किंग अँड सीक हिज हेल्प. द नेक्स्ट डे द टुरिस्ट वेंट टू द किंग अँड रिक्वेस्टेड हिम टू प्रोव्हाइड अ गाईड. द किंग आस्क, वेल फर्स्ट यू टेल मी, हॅव यू लाईक व्हॉट एव्हर यू हॅव सीन ऑन युअर ओन सो फार? Happy or unhappy? A tourist reply, your land, rivers and natural beauty are fantastic. तर इथिओपियामधील लोकांनी पर्यटकांना राजाकडे जाण्याचा सल्ला दिला आणि दुसऱ्या दिवशी पर्यटक राजाकडे गेले आणि मार्गदर्शक म्हणजेच गाईड देण्याची विनंती केली. तर राजा म्हणाला, आधी सांगा तुम्हाला आमचा देश आवडला का? तर यावर पर्यटकाने उत्तर दिले की इथिओपियाचा हा जो तुमचा देश आहे त्यातील नद्या आणि निसर्ग खूपच सुंदर आहेत. बट इफ वी गेट अ गाईड वी विल नो अबाउट द हिस्ट्री अँड द लेजंड्स अटॅच टू धिस कंट्री. द किंग वॉज व्हेरी प्लेस्ड. ही ट्रीटेड देम ॲज अ रॉयल गेस्ट अँड पुट देम अप इन हिज पॅलेस. अ गाईड वॉज अलॉटेड टू देम टू शो देम अराउंड. द टुरिस्ट वीआर डिलाइटेड. They liked the king very much and admired him. They visited all the places was seen in Ethiopia. They recorded everything in their diaries with the diagrams. When their tour was complete, the tourists asked permission from the king to leave. The king gave the tourists lots of costly presents. They were led to the harbor by the king's men. All the tourists praised the king. They boarded the ship. A minister whispered some orders to the soldier. The soldier made the tourists take off their shoes. The tourists looked at the one another puzzled. तर आता इथे पर्यटकांनी सांगितले की मार्गदर्शक मिळाल्यास त्यांना इथिओपियाचा इतिहास आणि दंतकथा समजतील. राजा आनंदी झाला आणि त्याने त्यांचे राजेशाही पाहुण्यांप्रमाणे स्वागतही केले. त्यांच्यासाठी एक मार्गदर्शक नेमला. मग त्यांनी इथिओपियामधील सर्व ठिकाणे पाहिली, डायरी त्यांच्या नोंदी सुद्धा केल्या.
निघताना राजाने त्यांना मौल्यवान काही भेटवस्तू गिफ्ट त्यांना दिले. बंदरावर पोचल्यावर सैनिकांनी अचानक त्यांना बूट काढायला सांगितले. हे ऐकून ते पर्यटक खूपच आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांकडे गोंधळून पाहू लागले. द शूज वेअर टेकन अवे. द टुरिस्ट couldn't understand what was happening. No one explained anything to them. Some of the tourists were getting irritated. One of them showed courage to ask, "Is it your custom that a foreigner has to leave his shoes back?" Another one suggested, "If that's so, please give us new shoes. We cannot go back to our countries barefoot." तर आता सैनिकांनी पर्यटकांचे बूट घेतले, पण त्याचे कारण कुणीही सांगितले नाही. त्यामुळे हे जे पर्यटक होते ते गोंधळले आणि काही जण चिडलेही. तर एका पर्यटकाने धैर्याने अगदी विचारलं की तुमच्या देशात परदेशी लोकांची बूट इथेच ठेवण्याची प्रथा आहे का? तर दुसरा पर्यटक म्हणाला, जर अशी प्रथा असेल तर आम्हाला नवीन बूट द्या, कारण आम्ही अनवाणी आमच्या देशात जाऊ शकत नाही. बेअरफीट म्हणजे अनवाणी. द मिनिस्टर अँड द सोल्जर डिडंट रिप्लाय. सम ऑफ द टुरिस्ट थॉट दॅट they were being insulted. Then they saw soldiers coming with pairs of shoes. The tourists were amazed. When the soldiers came near, they found that he had brought back their shoes. A surprised tourist asked, "If you were to return same shoes back, why did you take them away in the first place?" The minister smiled and said, "Gentlemen, we came to our country and like it." आता मंत्री आणि सैनिकांनी पर्यटकांना काहीच उत्तरं दिली नाही. त्यामुळे काही पर्यटकांना असं वाटलं की त्यांचा अपमान केला जात आहे. त्यामुळे थोड्या वेळाने एक सैनिक त्यांचे बूट परत घेऊन आला आणि हे पाहून पर्यटकांना आश्चर्य वाटले. तर एका पर्यटकाने विचारले, जर बूट परतच द्यायचे होते तर तुम्ही ते आधी का घेतले काढून? तर यावर मिनिस्टर हसले आणि त्यामागचे खरे कारण सांगायला सुरुवात केली. ते म्हणाले की तुम्हाला आमचा देश आवडला याचा आम्हाला खूप आनंद आहे. वी आर हॅपी अबाउट इट अँड वी आर प्लीज दॅट यू आर टेकिंग बॅक फाउंड मेमरीज ऑफ अवर कंट्री, बट वी डोंट वॉन्ट यू टू टेक बॅक अवर सॉइल. सो वी डस्टेड युअर शूज क्लीन. वी लव्ह अवर सॉइल मोर दॅन अवर ओन लाईव्स. थँक यू. द टुरिस्ट वेअर अमेज्ड टू सी द Ethiopians love for their soil. म्हणजे ते मिनिस्टर काय म्हणाले की तुम्हाला आमचा देश आवडला याचा आम्हाला आनंदच आहे, पण आमच्या देशाची माती सुद्धा आमच्यासाठी खूप मौल्यवान आहे, म्हणून आम्ही तुमच्या बुटावरील माती साफ केली. आम्हाला आमच्या मातृभूमीवर आमच्या जीवापेक्षाही जास्त प्रेम आहे. हे ऐकून पर्यटक इथिओपियाच्या लोकांच्या देशप्रेमाने खूपच प्रभावित झाले. मॉरल ऑफ द लेसन, व्हॉट लव्ह युअर मदरलँड, रिस्पेक्ट अवर कंट्री, सॉइल, कल्चर अँड पीपल. सो आता इथे वर्ड बास्केट आपण पाहूया. काही नवीन वर्ड आहेत, आपण ते पाहूया. इन. इन म्हणजे अ प्लेस दॅट प्रोव्हाइड्स फूड अँड शेल्टर स्पेशली फॉर ट्रॅव्हलर्स. म्हणजे प्रवाशांना राहण्याची आणि जेवणाची सोय असणारे एक छोटं हॉटेल किंवा अशा धर्मशाळा. देन ॲडमायर्ड. ॲडमायर्ड म्हणजे ॲप्रिशिएटेड, म्हणजेच कौतुक करणे किंवा प्रशंसा करणे. आता बोर्ड मीन्स टू गेट ऑन अ शिप और प्लेन, बस एक्सेट्रा. म्हणजेच काय, तर जहाज, विमान किंवा बस यामध्ये चढणे. आता विस्पर्ड. विस्पर्ड मीन्स स्पोकन इन अ व्हेरी सॉफ्ट अँड क्वाइट व्हॉइस, म्हणजेच अगदी हळू आवाजात बोललेले, कुजबुजलेले. देन पझल. पझल म्हणजे गोंधळलेला, म्हणजे फिलिंग कन्फ्युज्ड ऑर baffled. Then barefoot means wearing nothing on the feet, म्हणजे पायात काही न घातलेला अनवाणी असा. So that's all for today's lesson. I hope you enjoy and understand Unit 1.4 Love for One's Motherland. Thank you for watching. If you found this video helpful, please like, share and subscribe to our YouTube channel VS Ignite Trigger. Don't forget to press the bell icon so you never miss out next lesson. See you in the next video. Okay, take care and thank you.